माझे नाव महादेव पवार, मी बेळगावहून इथं आलेला आहे। खरोखर बेळगाव शहरामध्ये कलाश्री बम अँड इंडस्ट्रीचं नाव मोठं आहे आणि हा जो कन्सेप्ट आहे कलाश्री बमचा जो बम जो आहे तो बेळगावमध्ये तर नाव झालेलं आहे आणि बेळगावबरोबर गोव्यामध्ये सुद्धा त्याचं काम अगदी गोव्यामध्ये सुद्धा चांगली मागणी होत आहे। यावरून दिसतं की आतापासून सकाळपासून पाहतो की या एक्सपो जे एक्झिबिशन आहे या एक्झिबिशनला बरेच लोक रिस्पॉन्स देत आहेत, त्याच्यामुळे निश्चितच हा बम सर्वांना आवडलेला आहे। दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे 4-in-1 बमची यांनी निर्मिती केलेली आहे। ही निर्मिती आहे ही जगामध्ये कुठंही नाही आहे, ते बेळगावमध्ये निर्माण केलेले 4-in-1 हा बम तयार केले। याच्यामध्ये जर आपल्या सोलार आहे, सोलार जर आपल्याला पावसाळ्यामध्ये जर बंद झालं असेल किंवा सोलारमध्ये जर पाणी गरम होत नसेल तर याला हे बमची व्यवस्था आहे। त्याच्यावर हीटर पंप आहे, त्याच्यानंतर आपल्याला गॅसची व्यवस्था केली आहे। असं टोटल त्यांनी 4-in-1 असे तयार केलेलं आहे। एकमेव असं कलाश्री बम इंडस्ट्रीज बेळगावमध्ये हे तयार होतं आहे आणि ह्याची मागणी गोव्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे होते आपल्याला पाहायला मिळतं आहे, कारण सकाळपासून याची मागणी बऱ्याच ठिकाणून विचारलं जातं आहे की हा बम कशा पद्धतीने तयार केला जातो आहे, ते त्याच्यावरूनच कळतं आहे की ह्याची मागणी जास्त होते। तर याच्या व्यतिरिक्त आटा चक्की आहे, आटा चक्कीचं प्रोडक्ट यांनी तयार केलेलं आहे, ते प्रोडक्टसुद्धा मागणी होते। स्टील फर्निचर आहे, हे फर्निचरसुद्धा चांगल्या पद्धतीने मागतात, कारण गोव्याच्या लोकांना हा पसंत झालेला आहे। या व्यतिरिक्त जे प्रकाश डोळेकर जे आहेत हे बारकाईनं या भागामध्ये कुणाला किती गरज आहे त्या पद्धतीने आपला ते प्रोडक्ट पुरवण्याचा प्रयत्न करतात आणि तेही गॅरंटेड असा त्यांच्याकडे प्रोडक्ट तयार होतं आहे, याची मागणी उत्तम आहे। आज मडगावमध्ये जे एक्झिबिशन ठेवलेलं आहे या एक्झिबिशनमध्ये 4-in-1 ह्या उद्घाटन सोहळा या ठिकाणी होणार आहे आणि या उद्घाटन सोहळ्यानिमित्त लोकांचीही तितकीच मागणी आहे। बेळगावसह इतर भागांमध्ये मडगाव भागातील अनेक लोक या ठिकाणी या बम्स एक्झिबिशनमध्ये पाहण्यासाठी येऊन हा बमचा मागणी केली जात आहे। बेळगावातील कलाश्री बम अँड इंडस्ट्रीज अर्थात साई इंडस्ट्रीज या नावाने नावारूपाला आलेले या गेल्या 30 वर्षापासून सतत स्कीम राबवून लोकांच्यापर्यंत पोहोचवणारी एकमेव अशी ही कलाश्री बम इंडस्ट्रीज प्रकाश डोळेकर यांनी आपली इंडस्ट्रीमध्ये एक आपलं मोठं नाव केलेलं आहे। त्याच्यामध्ये 500 रुपये भरल्यानंतर आत्ताच लॉन्चिंग केलेली स्कीम आहे। फक्त 500 रुपये भरायचं, त्याच्यामध्ये आपल्याला कार मिळू शकते किंवा आपल्याला बैलजोडी मिळू शकते, ट्रॅक्टर मिळू शकतो आहे, अशी 21 बक्षिसे त्यामध्ये ठेवलेली आहेत फक्त 500 रुपयेमध्ये। 500 रुपये ते 500 रुपयेही आपल्याला रिटर्न मिळण्याची त्याच्यामध्ये व्यवस्था ही एकमेव अशी स्कीम त्यांनी राबवलेली आहे। ते 500 रुपये कसे मिळतात म्हटलं तर आपण 500 रुपयाचे जर 10,000ची वस्तू घेतली असेल त्याच्यामध्ये ती वस्तूमध्ये 500 रुपये मायनस केली जाते, कारण ती कुपन दिली जाते, त्या कुपनमधून ते 500 रुपये मायनस केले जातात। एकूणच आपल्याला ही स्कीम आपल्या या कलाश्री बमकडून आपल्याला फ्रीमध्ये ही जी आपली योजना आहे ही राबवली जाते, त्या लोकांच्या हितासाठी आहे, त्याचा निश्चितच सर्वांना लाभ होणार आहे।